नमस्कार, द ममाज रेसिपी मध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीची कांद्याची चटणी। बनवायला अगदी सोपी आहे आणि खूपच चविष्ट आहे। तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 6-7 कांदे, 3 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी 1 चमचा दाण्याचं कूट। कांदा बारीक छान असा चौकोनी ह्याच्यामध्ये कापून घ्यायचा आहे। आता मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की कांदा आणि मिरची दोन्ही एकत्र टाकून घ्यायचं आहे आणि अगदी छान गुलाबी रंग होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत ते परतून घ्यायचे आहेत। त्याला उघड्यावरती शिजवायचं आहे, झाकण वगैरे टाकण्याची काहीही गरज नाहीये। बघा तुम्ही बघू शकता आपला कांदा छान मऊ झालेला आहे। आता आपण त्यात घालणार आहोत 2 चमचे लाल तिखट आणि फक्त 1 चमचा गरम मसाला। हळद सुद्धा ह्याच्यात घालणार नाही आहोत, कारण की ह्याच्यामध्ये हळद घातली तर ती टेस्ट वेगळी होऊन जाते। आणि आता घालायचं आहे 1 चमचा दाण्याचा कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ती अशी उघड्यावरती शिजू द्यायची आहे, त्याला तेल सुटेपर्यंत। आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। ह्या चटणीला अजिबात वेळ लागत नाही आणि ही अतिशय चविष्ट लागते आणि ही ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीवर खाऊ शकतात, चपातीवर खाऊ शकतात। बघा कसं छान तेल सुटलेलं आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही चटणी अगदी तयार होते। बघा तर मग आपली झटपट कांद्याची चटणी तयार झालेली आहे। सोबत ज्वारीची भाकरी आहे, कांदा आहे आणि भाजलेले पापड आहेत। अशा झटपट आणि चविष्ट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला मात्र विसरू नका। धन्यवाद।